कृष्ण हरी. झाल्या का तुमच्या पोळ्या? माझ्या चाललीत पोळ्या. हे काय माझी तयारी झाली पोळ्यासाठी. हो का, हे पुरण आहे, गव्हाचं पीठ राहिले. आणि आता ते मार्द होतच आले. आमटी जराशीच केली थोडीशी, आणि भात तळण झाले पण आता बांधून ठेवलंय साईडला ती कडक राहायसाठी. आणि हे पुरण आहे. आता पोळी बनवून दाखवते. आता बघा कशी होती ती पोळी. तुमचा झाला का स्वयंपाक? पुरणाचा स्वयंपाक चाललाय. आज होळी आहे ना, काय करायचं अहो, माझा गॅसच संपला. नाही तर माझ्या पोळ्या होऊन मी निवांत बसली असते नटून थटून. माझा गॅस संपल्यामुळं माझा घोटाळाच झाला. काय आहे, जेव्हा कामावर आले हे नाही तेव्हा मग सिलेंडर तिकडून आणला जाऊन जोडला. आणि आता माझी सुरुवात. पोळ्या फक्त राहिलेत, बाकीचे झालंय सगळं. हा, आणि आपलं ठरलंय ना स्वयंपाकामध्ये एक गाणं म्हणून दाखवायचं, छोटंसं गाणं म्हणून दाखवत्या. तुम्ही कमेंट काय करत नाही, काय लाईक करत नाही. मला कसं कळायचं तुम्हाला आवडतंय का नाही आवडतंय? आपल्या गावावर लय संकट आलतं का नाही कोरोनाचं, त्याच्यामुळं मला एक गाणं सुचलं या, म्हणून एक गाणं म्हणून दाखवणार. म्हणू का? गावी संकट पडलंय, भक्त करती धावा, कंठ हा सुकला हा का मारून उघड नाही न देवा. लय जमत नाही हो, पण आपलं ठरलंय ना स्वयंपाकात थोडंसं का होईना आपण गुणू करायचं. जे काय रेसिपी बनवणार आहे ते दाखवायचं, म्हणून थोडंसं असते त्याच्यात. करमणूक नको का तुम्हाला? पाहिजे का नाही? आपला व्हिडिओ कसा मग थोडं जायचा, म्हणून तुम्ही काय कमेंट केली नाही, काय नाही, कसा वाटतोय काय सांगितलं नाही. मला लय उशीर झाला हो स्वयंपाक करायला. माझा सिलेंडर संपल्यामुळं घोटाळा झाला ना. आता मला जसं जमतंय तसं दाखवते. काय चुकलं तर सांगा, तिथं चुकलंय म्हणून. पोळ्याचा स्वयंपाक आहे ना, हे पोळ्याचा असला म्हणजे राडाच असतोय जास्त. तव्यामध्ये तेल टाकते, जरा थोडासा तवा गरम होईपर्यंत थांबते. आता होळीची तयारी करायची. होळी दारात पेटवायची, त्याला नैवेद्य दाखवायचा, नारळ फोडायचं होळीला. होळी दाखवली असते पण अहो बाहेर लय अंधार असतंय ना, अंधारामुळे नीट दिसणार बी नाही. आणि जर दिसलं नीट तर चांगला व्हिडिओ काढून तुम्हाला पाठवते बघायला, कशी इकडं होळी करते गावखेड्याला. बघा पोळी टाकली या, दाखवते तुम्हाला. माझ्या स्वप्नीला लय पोळ्या आवडते हो, त्याला लय आवडते ते. त्याच्या पप्पाला काय नाही, त्याच्या पप्पाला पोळ्या केल्या तर म्हणतात की मला चपाती कर. पप्पाचं काय नाही, स्वप्नीला माझ्या लय आवडते. आता ही सकाळी केली असते का नाही तर स्वप्नीला सकाळी एकदा खाल्ली असत्या, दुपारी एकदा खाल्ली असती आणि संध्याकाळी एकदा, म्हणजे त्याच्या दिवसभरात 3 पोळ्या झाल्या असत्या. पण बाळाला माझ्या खायलाच भेटलं नाही आहो. हे सिलेंडरनं केला ना गडबड, राडा केला. जेव्हा कामावर आलीत ना तेव्हा मग सिलेंडर आणून मला आता जोडून दिलाय, चहा करून दिला. बाकीचं सगळं झालतं हो, भात झालता, आमटी झालती, तळण झालतं. हो, गुळवणी दाखवायची राहिली आहे का नाही. सॉरी. हो का, पोळी कशी आहे बघा. आता ही पहिली टाकली या, बघू अजून थोडं कशी होती. सांगा कमेंट मध्ये काय चुकलं तर. आता जशा मला बनवा येते तशा बनवते बघा. कंटाळा येतो म्हणून कोण लय गावखेड्याच्या बायका पोळ्या बी बनवत नाही.
माझं बी नानूच होतं, पण माझी आई म्हणली नको बसवू पोरग म्हणजे हे नरवाने तसं बसवू नको, वर्षाचा सण आहे, रोजच्या रोज म्हणली पोळ्या करतो का आपण, सणाच्या टायमालाच म्हणली करतो ना, म्हणली कर. मग मी 5 वाजता सुरुवात केली तर हो का, हे असं सिलेंडरनं सगळा राडा करून ठेवला. आता ही एक पोळी झाली या, बघू तुम्हाला अजून एक करून दाखवते. स्वयंपाक कसा वाटतोय पुरणपोळीचा सांगा. की माझं चितार बसले बघा नूडल्स खात. पिलू तिकडे ये ना, हाय बाय कर की भाऊ बहिणींना मावशीला. हा हा तोंडात बघा एवढा मोठा घास घेऊन काय खातोय दाखव त्यांना. काय खातोय तू? पप्पाने खायला का आणलं ना, त्याला खायला का आणलं नाही तुम्ही, का आणलं नाही, का आणलं नाही खायला त्याला. आपण रस पिलो का नाही, रस पिलो, ह्यानं वडापाव खाल्लं पुन्हा 2 आल्यावर. पोराला बघा खायला सारखं लागतंय बाहेरच. मला पैसे मागतोय बघा ते. 1 मिनिट आले. आले आले. बाहेर कोण तर मावशी आली त्या ओ मला हाक मारत, म्हणून मी बाहेर गेलेली. नाहीतर एक पोळी झाली असती बघा अजून एक. अंधार पडतंय ना इकडं, माझ्या पाठीमागं बल आहे आणि इकडं किचनकडं अंधार पडतंय. किचन तर लई छोटा आहे हो का, एवढी शेगडी बसून इथं फक्त पळपुटत बसतोय. हेपर्यंत असं किचनच नाही. भाड्याच्या खोल्या येतो, भाड्यानं राहतंय, आम्हाला नाही ना. आता आम्ही घर बांधणार आहे, पण जरा टाइम आहे. हा निवेद करायचा आहे, अजून देवाला दिवा लावायचा आहे. आता उद्याच्याला काय सुट्टी आहे स्वप्नीला शाळेला, त्याच्यामुळं काय आता उद्या माझी एवढी धावपळ होत नाही. सकाळची शाळा लागली हो आता. त्याच्या शाळेपाशी एक व्हिडिओ काढलाय, ती जाऊन बघा ID वर माझ्या. वैशाली साठे मराठीमध्ये टाकायचं, वैशाली साठे. पुरण लय सुटत झालंय. हा हे छान झाली बघा पोळी. आता तुम्हाला दाखवते, जरा मी बाजूला सरकते. हो का, बघा आता कशी वाटते. या माझ्या पिल्लूला लय पोळ्या आवडते जरा. मी करणार नव्हती अहो पोळ्या आळशापणानं, पण म्हणलं आता आपण काय रेसिपी दाखवायची भावा बहिणींना, रोज भाजीपाल्याची दाखवणार आहे, मग आज पोळ्या दाखव. बघा कशी काय फुगली पोळी, कशी फुगली बघा, कशी वाटते हे का. मग अशी ती पहिली टाकली तवा लई तवा तापला नव्हता हो. हाय सगळ्यांना बाय. उद्याच्याला बघा नवीन दुसरा व्हिडिओ बिर्याणीचा. उद्या कर उद्या मटणाची भाजी आणि बिर्याणी दाखवते कशी बनवली. बाय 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 बाय.